अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून अशी सवय महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना असल्यामुळे गृहमंत्र्यांवरती टीका करण्यासारखं घाणेरडे राजकारण करण्याचं काम महाविकास आघाडीची लोक करतायत अशी टीका नितेश राणे यांनी केली. पाहूयात. पण नेहमीप्रमाणे स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्यांकडे बघायचं वाकून हेच महाविकास आघाडीच्या सर्वच नेते मंडळींची सवय असल्यामुळे, घाणेरडी सवय असल्यामुळे कालपासूनच आमच्या गृहमंत्री साहेबांवर आणि कायदा आणि सुव्यवस्थांवर, राज्यातली कायदा आणि सुव्यवस्थेवर बोलणं किंवा टीका करण्याचं काम आणि घाणेरडं राजकारण करण्याचं काम हे महाविकास आघाडीचे लोक करतायत. काल जशी ही घटना घडली, काल रात्रीच आमचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः लीलावती हॉस्पिटलला गेले आणि सगळ्या घटनेची माहिती घेतली आणि पुरीचे पुरी पोलीस यंत्रणा त्यांनी कामाला लावलेली आहे. म्हणजे माझ्या माहितीनुसार काही पोलिसाचे पथक आता अन्य राज्यांमध्ये पण गेलेलं आहे. 2 त्याच्यातले आरोपी अटक झालेले आहेत आणि तिसऱ्याचा शोध सुरू आहे. आणि नेमकं हे मर्डर का झाली त्यावर एकंदरीत चौकशी सुरू आहे. लवकरच त्याची माहिती बाहेर येईल. पण ह्या सगळ्या गोष्टी एवढी तत्परतेने करणारं आमचं महायुतीचं सरकार आहे. कारण कालच रात्री आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी पण ह्याच्यावर कडक कारवाई होईल असं म्हटलेलं आहे. पण एवढी तत्परता, एवढी प्रामाणिकता महाविकास आघाडीच्या काळात आज जे आमच्यावर टीका करणारे आणि ट्विट करणारे लोक करत होते का? महाविकास आघाडीच्या नेत्या मंडळींना नैतिक अधिकार तरी आहे का गृहमंत्री फडणवीस साहेबांवर आणि कायदा आणि सुव्यवस्थांवर बोलण्याची? सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊत हा मोठ्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांमध्ये पैसे, भ्रष्टाचार, हस्तक्षेपबद्दल मोठा बोलत होता. महाविकास आघाडीच्या काळात मातोश्रीच्या वहिनीचा या गृह खात्यातल्या बदल्यांमध्ये किती मोठा हस्तक्षेप होता हा कधीतरी आता पुरावेसकट दाखवायला पाहिजे. मातोश्रीच्या बाजूला असलेल्या वैभव चेंबर्समध्ये बसून किती IPS ऑफिसर्सना तेव्हाच्या मुख्यमंत्रीचे मेव्हणे बोलून घ्यायचे आणि बदल्यांसाठी देवाणघेवाण व्हायचं. किती तेव्हा कंटेनरमध्ये पैसे पाठवले जायचे. म्हणून जे आमच्यावर घाणेरडे आरोप करणारे जे काही हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी आहेत त्यांनी पहिले थोडा इतिहास स्वतःचा तपासावा. त्यांचं सरकार असताना कायदा आणि सुव्यवस्थेचे कसे धिंडवळे उडालेले. सचिन वाजेसारखे लोक वर्षावर जाऊन बॅग घेऊन 2-2, 3-3, 4-4 दिवस राहायचे मुख्यमंत्रीच्या कार्यालयामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत बंगल्यामध्ये. मनसुख हिरेनसारखी मर्डर हे विसरले आहेत का? मनसुख हिरेनची मर्डर कशासाठी केली, कोणी केली? मग पहिलं स्वतःच्या अंगावर जे काही काळे धब्बे लागलेले आहेत त्याबद्दल थोडं स्पष्टीकरण द्या. वसुली सरकार म्हणून तुमच्या महाविकास आघाडीचं सरकारचं नाव का पडलेलं? तेव्हाचे मुंबईचे पोलीस प्रमुख परमवीर सिंगनी काय पत्र लिहिलेलं तेव्हा? कोणाकोणावर आरोप आणि कशा बदल्या व्हायच्या आणि त्याबद्दल त्यांनी तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी आणि शरद पवार साहेबांना अवगत केलेलं असं स्वतःच्या पत्रामध्ये लिहिलेलं. मग ह्या सगळ्या गोष्टी असताना आमच्या महायुती सरकारवर, आमच्या गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांवर ह्यांना कुठला नैतिक अधिकार आहे त्यांच्यावर टीका करण्याची? उलटा आमच्या सरकारमध्ये कुठल्याही आरोपीला आम्ही सोडत नाही. तिकडल्या तिकडेच त्या आरोपीला शिक्षा देणं, मग बदलापूर असेल किंवा आता बाबा सिद्दीकीजींची केस असेल, ह्याच्यामध्ये कुठल्याही आरोपीला आम्ही सोडणार नाही. अशी कडक शिक्षा या राज्यामध्ये आता तिला दिली जाईल की परत कोण हिम्मत पण करणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.